हाय व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत घोसाळ्याचं भरीत। त्यासाठी इथं मी घोसाळे धुवून घेतलेले आहेत। ते मी बारीक चिरून घेणार आहे, शिजवून घेणार आहे। पहिले मी तुम्हाला दाखवते कसे घ्यायचे ते। पहिले आपण हे स्वच्छ धुतलेले आहेत, आता मी हे बारीक चिरून घेते। हे घोसाळे आहेत, बरेच लोक ह्याला गिलके पण म्हणतात। हे पहा, इथं मी लोखंडी कढई तापत ठेवलेली आहे। ह्याच्यात मी काहीही टाकलेलं नाहीये। कढईमध्ये आपल्याला हे घोसाळे टाकायचे आहेत आणि हे घोसाळे आपल्याला मीडियम गॅसवरती झाकण ठेवून वाफवून घ्यायचे आहेत। पाणी वगैरे काही टाकायची गरज नाही, ह्याला पाणी सुटतं, त्यामुळे हे आपण वाफवून घेणार आहोत। 5 मिनिटं मीडियम गॅसवर वाफवूया। हे पहा, घोसाळ्यांवर मी झाकण ठेवलेलं आहे। आपल्याला मीडियम किंवा मीडियम टू हाय गॅसवर ठेवायचं आहे 5 मिनिटं। ह्याला आपोआप पाणी सुटतं आणि हे शिजतं। आपण हे वाटणार आहोत, कारण हे घोसाळ्याचं मी भरीत बनवत आहे। तिथं 5 मिनिटांनी बघूया। हे पहा, 5 मिनिटं झालेली आहेत। हे पहा, आपली घोसाळी छान अशी वाफलेली आहे। ही घोसाळी 5 ते 10 मिनिटं मी शिजवलेली आहे बारीक गॅसवरती झाकण लावून। आता ही आपण थंड करून मिक्सरला ओबडधोबड वाटणार आहोत। मिक्सरला ओबडधोबड वाटायची आहे, जास्त बारीक नाही वाटायची आहे, ओबडधोबड वाटून घ्यायची आहे। आता मी थंड करून वाटून घेते। हे पहा, घोसाळे थंड झाले। आता आपण हे मिक्सरला ओबडधोबड वाटूया। आणि वाटण्यासाठी मी इथं 5 पाकळ्या लसूण घेतलेला आहे आणि हिरवी मिरची घेतली, ही आपण हे फोडणीसाठी टाकणार आहोत। तर ही पहा, ही मिरचीला मी थोडीशी चिरून अशी मधून भाजून घेतलेली आहे। पूर्ण मिरची भाजलेली आहे। नेहमी जेव्हा वाटणात तुम्ही मिरची वापरता भाजून घ्या, कोरडी भाजलेली, तेल वगैरे काही टाकलेलं नाहीये। मिरची भाजल्यामुळे मिरची कधीही बाधत नाही, त्यामुळे हे नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही कुठलीही चटणी बनवाल, वाटणात मिरची वापराल हिरवी, तर ती थोडीशी भाजून घ्या तव्यावरती। आता हे मी वाटते आणि मग आपल्याला घोसाळे वाटायचे आहेत। हे पहा, इथे मी घोसाळे ओबडधोबड वाटून घेतलेले आहे आणि आपल्याला ह्या घोसाळ्याच्या भरतासाठी लागणार आहे ओबडधोबड केलेलं शेंगदाण्याचं कूट आणि ही जी मिरची पेस्ट, हिरवी मिरची भाजून घेतलेली आणि लसूण आहे, थोडासा कढीपत्ता आणि फोडणीला आपण जिरी मोहरी टाकणार आहोत बाकी, आणि चवीपुरतं मीठ। आता आपण फोडणी देऊया। हे पहा, गॅसवर आपण कढई तापत ठेवलेली, ही तीच कढई ज्याच्यात आपण घोसाळे भाजून घेतलेले आहे। आता आपण फोडणी देऊया ह्याला। तर इथं आपण 2 चम्मच तेल टाकणार आहोत। 1 चमचा जिरी मोहरी। जर तुमची मुलं घोसाळा खात नसेल तर हे भरीत ते खूप आवडीने खातील, खूप छान लागतं हे, त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा। हे पहा, जिरी मोहरी तडतडली आहे। आपण त्याच्यात कढीपत्ता टाकूया, चिमूटभर हिंग, भाजून घेतलेली लसूण आणि मिरची। हे छानपैकी फ्राय करायचं आहे आपल्याला, कच्चटपणा घालवायचा आहे मिरचीचा आणि लसणाचा। हे पहा, छान ब्राऊन झालेली आहे आपली मिरची आणि लसूण। आता आपण हे भरीत टाकूया त्याच्यात। आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया। गॅस बारीक करा। हे घोसाळे आपण शिजवून घेतलेले आहे, त्यामुळे जास्त आपल्याला हे शिजवत बसायचे नाही, ते ऑलरेडी शिजलेले आहेत आणि वाटल्यामुळे ते काय 2 मिनिटात परतून होतात। आता आपण ह्याच्यात हा ओबडधोबड केलेलं शेंगदाण्याचं कूट टाकू। जर तुम्हाला कूट नसेल आवडत तर नाही टाकलं तरी छान लागते भरीत। हे भाकरी सोबत चपाती सोबत खूप छान लागते भरीत, नक्की करून पहा।
हे पहा आपलं भरीत तयार आहे. आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया ह्याच्यावरती. हिरवच भरीत आहे तर कोथिंबीर दिसून येत नाहीये. हे पहा आपलं भरीत तयार आहे. आता हे मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आपलं भरीत तयार आहे. गॅस बंद करा. हे पहा आपलं गरमागरम भरीत तयार आहे घोसाळ्याचं. नक्की करून पहा. माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.